नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल केटीज वर्ल्डवर. तर मित्रांनो, बरेचदा असं होतं की आपण कुठल्या परप्रांतात गेलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला पाहिजे असते ती असते आपली इंडियन स्पाइसेस. आपले भारतीय मसाले किंवा भारतीय भाज्या आपल्या ज्या मिळतात आपल्याला, तर ते थोडंसं अवघड असतं मिळणं. जर आपण कुठल्यातरी परप्रांतात अशा देशात गेलो जिथे आपल्या रोजच्या लागणाऱ्या भाज्या ज्या असतात त्या लगेच सहजासहजी मिळत नाहीत. तर मला पण असंच काही अनुभव आलेलं होतं जेव्हा मी पहिल्यांदा इकडे आले होते. तर इथे जिथे मी फ्रान्सला आलेले, तर तिकडे एक अशी जागा आहे, गार्दनॉड म्हणून त्या जागेचं नाव आहे, जिथे तुम्हाला बऱ्याच भारतीय भाज्या किंवा भारतीय मसाले वगैरे आणि खूप काही म्हणजे परप्रांतीय देशातल्या पण बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान वगैरे खूप अशा देशातल्या बऱ्याचशा वस्तू मिळतात तिकडे. पण ते इकडनं जिथे मी राहते तिथून थोडंसं पाऊण तासावरती आहे आणि आता कोरोनामुळे तिकडे जाणं जरा शक्य नसतं. सहजासहजी आपण जाऊ शकत नाही तिथे आणि कोरोनामुळे बरेचशी लोकं तशीही फिरत असतात तिथे. म्हणजे इथे जरी कर्फ्यू वगैरे असला तरी पण इकडे खूप लोकं जातात, म्हणजे दुकानात वगैरे असं तुम्हाला कुठेही असं दिसणार नाही की गर्दी कमी आहे वगैरे. तर आम्ही थोडंसं तिकडे जाणं टाळतो, पण मी तरी तुम्हाला तिथे पण नक्की एकदा घेऊन जाईन. पण आजचा आपला जो व्लॉग आहे तो आहे अशाच एका भारतीय सामानाच्या दुकानाबद्दल, जो माझ्या घरापासून अगदी 20 मिनटावरती आहे. तर तिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आज. म्हणजे जर तुम्ही माझ्या एरियाच्या जवळपास कुठे राहत असाल, ला डिफेन्सला राहत असाल तुम्ही, किंवा पुतो, सुरेन, नांतेर आणि कुर्बुआ, जर ह्या ठिकाणी तुम्ही राहत असाल ना, तर तुमच्यासाठी हा दुकान एकदम उत्तम आहे. तर ह्या दुकानाचं नाव आहे SKR म्हणून, एक्झॉटिक्स. तर त्याचा मी ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, नाव आणि ॲड्रेस, आणि इथेही लिहून देते. तर तुम्ही बघू शकता ते तुमच्या घरापासून किती अंतरावरती आहे दुकान. तर आज आपण जाणार आहोत इंडियन ग्रॉसरीज आणि इंडियन मसाले, भारतीय मसाले घेण्यासाठी. या दुकानामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तिथे तुम्ही काय काय घेऊ शकता आणि त्यांची किंमत काय काय आहे. तर चला सुरू करूया आजचा हा व्लॉग. तर मित्रांनो, इथे पोहोचण्याचा सोपा मार्ग म्हणजे ला डिफेन्सवरून T2 पकडून शालबोग या स्टॉपला उतरून अगदी 4 मिनिटावरती आपण पोहोचणार आहोत SKRला.
मित्रांनो, मी असं काही विशेष सामान घेतलं नाही तिथून. तुम्हाला दाखवण्यासारख्या काही गोष्टीच फक्त घेतलेल्या आहेत. मला आशा आहे तुम्हाला आजचा हा एपिसोड आवडला असेल. हा दुकान असं आहे ना, की तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथे मिळते. असं होतं, की आपण कधी गार्डन गेलं, की 2-3 दुकानामध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे पदार्थ किंवा वस्तू घ्यायला लागतात. तर हा एकमेव असं दुकान आहे जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. तर मित्रांनो, नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन प्रेस करायला विसरू नका. आणि तुमचं काही अजून तुम्हाला विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे कमेंट सांगा आणि भेटूया नेक्स्ट टाईम. तोपर्यंत बाय बाय.